शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज मी तुमच्यापुढे कुठल्याही प्रकारची रेसिपी घेऊन आलेली नाही आहे, तर आज मी तुमच्यासाठी माझ्यासाठी आणि आपल्या संपूर्ण शुभप्रिया मेजवानीच्या कुटुंबासाठी फार अशी आनंदाची गोष्ट घेऊन आलेली आहे, आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे। आणि ती म्हणजे आपलं चॅनल हे मॉनिटाईज झालेलं आहे आणि हे सर्व शक्य झालं हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे। तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य ह्यामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे। त्यामुळे सर्वात आधी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार। आणि तुमचं जे हे प्रेम आहे, जे सहकार्य आहे, हे नेहमीच आपल्या चॅनलवर असंच राहू द्या, जेणेकरून आपलं चॅनल आणखीन पुढे जाईल। त्याचबरोबर जे यूट्यूबवर नवीन आहेत, यूट्यूबवर आत्ताशी काम करायला सुरुवात केलेली आहे, त्यांना मी फक्त इतकंच सांगेन की यूट्यूबवर काम करताना पेशन्स हे फार महत्त्वाचे आहेत। तुम्ही प्रयत्न करत राहा, मेहनत करत राहा, नक्कीच यश तुमच्या जवळ येणार आहे। फक्त पेशन्स ठेवा, नक्कीच तुम्हालाही यश येणार आहे। तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार। आणि पुन्हा भेटूयात आपण छान अशा रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय।